अजूनही या षटकातील 2 चेंडू शिल्लक आहेत. 4 चेंडूंचा खेळ झालाय. एक गड्याच्या मोबदल्यात 5 धावसंख्या झाली आहे ती किंजल स्पोर्ट्स हातीस संघाची. अजूनही 2 चेंडू या षटकातील बाकी आहेत. नवीन फलंदाज आलाय तो अनिकेत. जयेश याचा पुढचा चेंडू अनिकेतसाठी. हॅलो, बघूया. एक सोपा झेल इथे सोडलाय तो अनिकेत याचा. दरम्यान 2 धावून पूर्ण झाल्या. धावसंख्या झाली आहे ती 7. अजूनही या षटकातील 1 चेंडूचा खेळ बाकी आहे. अनिकेत आणि ऋत्विक चांगली फलंदाजी इथे चालू आहे ती किंजल स्पोर्ट्स हातीस संघाकडून. जयेश याचा अंतिम चेंडू अनिकेतसाठी आणि सुंदर मारलेला सीमापार 6 धावांसाठी. या 6 धावांनी धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली आहे ती 13. एक गड्याच्या मोबदल्यात 13. पहिलं षटक समाप्त झालंय. किंजल स्पोर्ट्स हातीस संघाची धावसंख्या झाली आहे ती 1 षटकानंतर 1 गडी बाद 13. या स्पर्धेसाठी आपल्याला प्रत्येक मॅचचा सामनावीर, 2 दिवसाचे सामनावीर, या ठिकाणी संपूर्ण 4 दिवसातील सामनावीर 24 सामनावीर पुरस्कार या ठिकाणी आपल्याला आलेले आहेत. कुणाल धुंदूर, विजयश्री ॲग्रो संघात या दुकानचे मालक कुणाल शेठ धुंदूर, त्याचप्रमाणे विनोद भोसले आणि निखिल शेठ पालकर या 3 मान्यवरांकडून या ठिकाणी आपल्याला 24 मॅन ऑफ द मॅचचे कॅप या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेत. फ्रेंड्स क्रिकेट क्लब कोथळेच्या वतीनं या 3ही मान्यवरांचे खूप खूप आभार. विजयश्री ॲग्रोचे मालक कुणाल शेठ धुंदूर, निखिल पालकर, त्याचप्रमाणे विनोदजी भोसले या 3ही स्पॉन्सरचे खूप खूप आभार. धन्यवाद. कंटिन्यू स्वप्नीलजी बारगोडे. चालू सामना हा शौर्य 11 स्पोर्ट वर्सेस किंजल स्पोर्ट या 2 संघांमध्ये सांघिक दुसऱ्यानी वैयक्तिक पहिलं षटक फेकतोय तो किंजल स्पोर्ट संघाचा. माफ करा, शौर्य स्पोर्टचा गोलंदाज रितेश याचा पुढील चेंडू आणि इथे मात्र मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅटचा आणि चेंडूचा काहीसा पुरेपूर संपर्क नाही. चेंडू गेलाय फाईन लेगच्या थर्डमॅनच्या दिशेला आणि 1 धाव प्राप्त केले या चेंडूवर. 1 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते आहे. संघाची धावसंख्या होते ती 16. पुन्हा एकदा रितेश याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो अनिकेत. आणि इथे मात्र आखूड टप्प्याचा टाकलेला चेंडू होता. चेंडू फेकलाय पॉईंटच्या दिशेला. पाहूया किती धावा प्राप्त होतात. आणि इथे मात्र चेंडू गेलाय सीमारेषे बाहेर 4 धावांसाठी. सुंदर असा चौकार पाहायला मिळालाय तो अनिकेत याच्या बॅटच्या माध्यमातून. सुंदर फलंदाजी अनिकेत याची. या 4 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते ती 20. दुसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना पुन्हा एकदा रितेशचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो अनिकेत. चालू षटकातील पुढील चेंडू रितेशचा आणि इथे मात्र हा स्क्वेअर लेगच्या दिशेला उंच मारलेला फटका पाहूया. आणि इथे मात्र चेंडू गेला सीमारेषे बाहेर. सुंदर अशी फलंदाजी मानावी लागते ती अनिकेत याच्या बॅटच्या माध्यमातून. सुंदर असा षटकार पाहायला मिळाला. सलग 2 बॉलवर पहिल्या चेंडूवर चौकार खेचला.
अनिकेत. आणि सुंदर असा हा मारलेला फटका सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी आला आहे चेंडू. सलग 3 चेंडूचा योग्य त्या पद्धतीनं समाचार घेतलाय तो अनिकेत याने. थोडंसं महागडं असं षटक मारावं लागतंय ते रितेश याच्या माध्यमातून. या या 6 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते ती 32. दुसरं षटक या ठिकाणी दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती. आणि इथे मात्र हा मिड विकेटच्या दिशेला कटवलेला चेंडू पाहूया किती धावा संपन्न करतो या चेंडूवर आपल्या संघासाठी ऋतिक. पाहूया एक धाव अचूक घेतली आणि दुसरी धाव देखील योग्य त्या पद्धतीने संपन्न केली आपल्या संघासाठी. या 2 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते आहे. संघाची धावसंख्या होते ती 34. सांघिक तिसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक फेकतोय तो शौर्य 11 संघाचा गोलंदाज संदेश. 10 ते 12 पावलांचा रनअप घेऊन पंचांच्या राईट राऊंड द विकेटच्या दिशेने मारा करतोय तो ऋतिक. यासाठी पाहूया संदेश. आणि इथे मात्र हा टप्प्याचा टाकलेला चेंडू होता. चेंडूला लॉंग ऑनच्या दिशेला पाहूया किती धावा प्राप्त. आणि इथे मात्र एकच धावेवर समाधान मानावं लागलं ते ऋतिक याला. पुन्हा एकदा चालू षटकातील पुढील चेंडू फेकण्यास सज्ज आहे तो संदेश. पाहूया संदेशाच्या चेंडूचा सामना करेल तो. इथे मात्र एकच धावेवर समाधान मानावं लागलंय ते अनिकेत याला. आणि इथे मात्र चेंडू गेला आहे जाहीर क्षेत्रामध्ये 2 धावेसाठी. या 2 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते ती 38. कृपया जरा लाईनमॅनांनी बॉल आणून द्यायची व्यवस्था करायची आहे. आणि इथे मात्र मिड विकेटच्या दिशेला चेंडू फटकावला होता. पाहूया. आणि या चेंडूवर आणि इथे मात्र एक जोरदार अपील केला होता परंतु पंचांनी हा अपील फेटाळला आहे आणि एक धाव यशस्वीरित्या कंप्लीट केली आहे ती आपल्या संघासाठी.
हॅलो हॅलो. हॅलो. आणि इथे मात्र धावसंख्या आहे ती 54. चौथं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना धावसंख्या आहे ती 54. आणि इथे मात्र हा ऑफ एसटीच्या खूपच बाहेर टाकलेला चेंडू पंचांचा स्वर मारायचा इशारा येतो. एक अवांतर धाव प्राप्त होते या चेंडूवर. एक अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते ती 55. पुन्हा एकदा अवधूत याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो अनिकेत. पाहूया आपल्या संघासाठी मोठी फटकेबाजी करताना दिसतोय तो हा अनिकेत. अवधूत याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज आहे तो अनिकेत. आणि इथे मात्र हा लॉंग ऑफच्या दिशेला उंच मारलेला फटका आहे. पाहूया क्षेत्ररक्षक देखील चेंडू खाली तैनात होता आणि इथे मात्र कोणता धोका न पत्करता, कोणतीच गडबड न करता, कोणतीच चुकी न करता अचूक झेल टिपला आणि अनिकेत याला मात्र माघारी परतवून लावलाय तो अवधूत याने आपल्या गोलंदाजी मार्कवर.